लग्नासाठी नवरी वधू न मिळण्याचे ठोस कारण जाणून घ्या. लग्न हा सगळ्यात मोठा निर्णय असतो. त्यामुळे अरेंज मॅरेज असो की लव्ह मॅरेज, सगळं नीट बघून घेतलेलंच बरं असतं. लव्ह मॅरेज असेल तर मुलगी पाहण्याचा प्रश्नच नाही, परंतु सध्याच्या काळात जर लग्न अरेंज पद्धतीने होत असेल तर तुम्हाला लगेच लग्नासाठी मुलगी भेटणे जवळजवळ अशक्य. हे असं का बरं झालं, याला कोण जबाबदार? तर मी आपल्याला आलेल्या अनुभवावरून सांगतो. सध्या काही मित्रांनी त्यांच्यासाठी वधू संशोधनाच्या कामात मलाही सामील करून घेतलंय. त्या निमित्ताने विविध वधूवर संशोधन संस्थांना भेटी देणं सुरूच आहे. बहुतेक मित्र हे पौराहित्य करणारे किंवा अल्प उत्पन्न गटातील आहे. शिक्षणही आर्ट्स किंवा कॉमर्स शाखेतून पदवी पदव्युत्तर असेच आहे. वयही साधारण 28 ते 35-36 या गटातील आहे. सगळे दक्षिण महाराष्ट्रातील म्हणजेच सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातले आहेत. वधूवर संशोधन संस्थांमधील बऱ्याचशा मुली या पुणे, मुंबई, औरंगाबाद, नाशिक या अशा ठिकाणी चांगल्या पोस्टवर चांगल्या पगारावर नोकऱ्या करणाऱ्या आहेत. फार थोड्या मुली या 12वी किंवा फक्त BA BCom अशा आहेत. जी समस्या सध्या सगळीकडे आहे तीच इथेही जाणवली. मुलींच्या अवाजवी अपेक्षा, मुलगी नको मुलगा हवा या हट्टाचे दुष्परिणाम हे आता असे समोर येत आहेत. मुलगा इंजिनियर किंवा तसंच शिक्षण असणारा, मुंबई किंवा पुणे, बंगळूर अशा ठिकाणी राहणारा मुलगा इंजिनियर किंवा तसंच शिक्षण असणारा, मुंबई किंवा पुणे, बंगळूर अशा मोठ्या शहरात राहणारा, महिना किमान 40,000वर पगार असणारा, स्वतःचा फ्लॅट असणारा हवा, अशा अपेक्षा आहेत या मुलींच्या. चांगल्या पोस्टवर असणाऱ्या बऱ्यापैकी मिळवणाऱ्या मुलींच्या अपेक्षा समजण्यासारख्या आहेत. पण 12वी किंवा BA असं शिक्षण असणाऱ्या जेमतेम पगार मिळवणाऱ्या मुलींना देखील लग्नासाठीचा मुलगा इंजिनियर किंवा तसंच एखादं ग्लॅमरस शिक्षण असणारा किंवा सरकारी नोकरी असणारा हवा आहे. मुलींचं वय 29, 32, 34 असलं तरीही या अपेक्षा कमी होत नाहीत. आपल्या जातीत कमी शिकलेल्या मुली मिळत नसतील तर दुसऱ्या जातीतील मुली करून घ्या, हाही सल्ला मुलांना देऊन झालाय. छोट्या गावांमध्ये नोकरी करणाऱ्या मुलांना किंबहुना त्यांच्या पालकांना पटणारा रुचणारा नाही. कदाचित यामुळे त्यांच्या व्यवसायावर किंवा कुटुंबातील अन्य सदस्यांच्या विवाहात अडचणी येऊ शकतात. आंतरजातीय विवाहासाठी खरं तर प्रबोधन करायला लागेल, पण सध्या तेवढा वेळ देणं शक्य नाही, कारण आधीच या मुलांची लग्नाची वयं उलटून चाललेत. आता सांगा, त्या काळात पण मला कुणी मुलगी दिली असती का? पण सुदैवाने बायको भेटली, ती पण मनापासून प्रेम करणारी. लग्नानंतर स्वपैशावर आणि स्वबळावर, त्यात पण बायकोने खूप मदत केली. शिक्षण पूर्ण केले, शिक्षण वाढले, तशी जबाबदारीही पण वाढली आणि पगार पण वाढला. अद्याप स्वतःची जागा नसली तरी बायकोच्या नावाने फ्लॅट आहे, 2 मोटरसायकली आहेत. उगाच हौस म्हणून एक 4 चाकी 2-3 किलोमीटरसाठी वापरून पण झाली. थोडक्यात काय तर लग्नाच्या वेळी ज्या ज्या गोष्टी नव्हत्या त्या सगळ्या गोष्टी 22-23 वर्षात आल्याच की. आज उद्याकडे माझी पण मुले वधू संशोधन करतील, त्यांना पण हाच प्रश्न भेडसावेल का? हल्लीच्या मुली तडजोड करायला तयार असतात का? अशा प्रकारच्या दर्जेदार मराठी माहितीसाठी आमच्या YouTube चॅनलला मराठी प्राईमला सबस्क्राईब करायला विसरू नका.